आता आपण बोलाल की आता गरमीमध्ये आपण बाहेर कुठे फिरायला जातोय, पण घरात बसूनच एवढं गरम होतंय ना की उकडतंय, नुसतं घाम गळतोय, एवढं गरम होतंय. त्याच्यासाठी आपल्याला काहीतरी ज्यूस प्यायचं आहे. नमस्ते. आता खूप गरम होतोय आणि एवढं गरम होतोय ना की जीव कासावीस होतो, असं वाटतं काहीतरी प्यायला पाहिजे. त्यासाठी मी आहे ना एक मस्तपैकी असं तुम्हाला ज्यूस शॉर्टकट मध्ये आणि एकदम साधं आणि सोपं असं मी ज्यूस करून दाखवते. त्यासाठी लागणारं साहित्य दाखवते. हे चणे आहे, आपल्याला चण्याची डाळ भेटते बघा. म्हणजे आपण चण्याची डाळ कच्ची डाळ खातो ना, ती डाळ नाही आहे, हे अख्खे चणे, भाजलेले चणे. ते भाजलेल्या चण्याची ना डाळ पण भेटते, पण आता माझ्याकडे डाळ नाही होती, अख्खे चणे होते, असे भाजलेले पाकिट होतं. ते मी सोलून आहे ना असे चणे काढून घेतले. चण्याचं पाकिट होतं. आता याचे मी आहे ना हे चणे काढून घेते असे, आणि मग त्याची मला पावडर बनवायची आहे. आपल्याकडे असे भाजलेले चणे असतील ना खायला आणलेले, तर ते असे घ्यायचे निवडून, साल काढून. त्यासाठी हे आपल्याला कालं मीठ घ्यायचं आहे चवीपुरतं, आणि हे एक छोटं लिंबू आहे. हे छोटं आहे म्हणून एक आहे, मोठं असतं ना आपलं नेहमीसारखं, तर तो आपल्याला अर्धा घ्यायचा. ते बघा चांगली अशी पावडर करून घ्यायची एकदम बारीक. आपण लिंबू कापायच्या आधी आहे ना असा जरा लादीवरती नाही तर असं कपड्यावरती घेऊन आहे ना असं चांगला घासायचा. म्हणजे काय माहितीये, वरचा जो साळीचा मिरमिरीतपणा असतो ना तो निघून जातो आणि जरा लिंबू पण नरम होतो. मग असं कापायचा. मी ग्लास घेतलाय, आता त्याच्यामध्ये मी 3 चमचे पावडर टाकते. 3 चमचे पावडर टाकले, त्याच्यावरती पाणी टाकायचं 1 ग्लास. आता लिंबू पिळायचा. आपली पावडर टाकून झाली, लिंबू झाला, आणि आता त्याच्यामध्ये मीठ टाकायचं. झालं आपला ज्यूस रेडी. पावडर खाली बसलेली असली, चांगली ढवळून घ्यायची चमच्याने. तर इकडे तुम्ही आपल्या ज्यूसचा रेसिपी बघितली. एकदम सोपी रेसिपी. सर्व इन्ग्रेडियंट टाकायचं. जसं पहिले सत्तू पावडर टाकलं, नंतर आपलं पाणी टाकलं, त्यानंतर आपलं लिंबू सरबत टाकलं, आणि त्यानंतर आपलं सॉल्ट टाकलं, म्हणजे मीठ टाकलं, आपलं संदर्भ मीठ किंवा कालं मीठ. हे टाकून आपलं ढवळलं, म्हणजे 4 वस्तू टाकले की आपल्या ज्यूस एकदम रेडी होते. सर्वात आधी तर टेस्टिंगच्या आधी मला तुम्हाला याचे फायदे सांगायचे. ही अशी एनर्जी ड्रिंक आहे की आम्ही जे फॅट लॉससाठी आम्ही फिटनेसमध्ये राहतो, तर ही एनर्जी ड्रिंक खूप महत्वाची आहे. आपल्याला लगेच आपण हीट मधून समजा बाहेरून आलो किंवा हीट आहे आपल्या घरामध्ये, आपल्याला लगेच एनर्जी देऊ शकते. हे ब्लड प्रेशर पासून, कोलेस्ट्रॉल कमी करण्यापासून, डायबिटीज माणसांसाठी पण चांगलं आहे, आपल्या डायजेस्टिव्ह प्रॉब्लेम साठी पण चांगलं आहे. म्हणजे हे ज्यूस असं आहे की हे जे बेनिफिट सर्वीकडेच आहे. आणि सत्तू म्हणजे आपले हे ग्राम्स आपण म्हणतो ना, हे खाल्ल्यावर आपल्याला एनर्जी येणार एकदम छानपैकी. तर हे ज्यूस पिल्यावर किती चांगली एनर्जी येईल आपल्याला. हे खूप चांगलं आहे, म्हणजे खूप याचे बेनिफिट जास्तच जास्त आहेत. आणि मी तुम्हाला आता हे टेस्ट करून दाखवते की कसं लागतंय. आपल्याला ती चण्याची फ्लेवर येते, चणाच वाटतोय पूर्ण, आणि ते लिंबू पिळल्यामुळे आणि ते मीठ टाकल्यामुळे त्याला जरा खट्टा मिठा जरा चव आली आहे. म्हणजे माणूस असं नाही म्हणणार की हे कसली चव आहे, हे मला नाही पियायचं, असं नाही म्हणणार. तुम्ही एकदा दिलेत ते पियायला, त्याला द्यायच्या अगोदर, हे ज्यूस द्यायच्या अगोदर समोरच्याला त्याचे फायदे सांगा. आता मी तुम्हाला फायदे सांगायला गेलो तर मी तुम्हाला परत सांगतो, आपल्या वेट लॉससाठी, आपल्या बोनसाठी, आपल्या हड्डींसाठी पण हा ज्यूस चांगला आहे. आपल्या कोलेस्ट्रॉल कमी करतो, आपलं ब्लड प्रेशर असेल ना त्या माणसांसाठी चांगला आहे, ज्या माणसांना डायबिटीज आहे त्यांच्यासाठी पण चांगला आहे. अजून काय पाहिजे आपल्याला, आपल्या एनर्जी देतं. सर्वात इम्पॉर्टंट म्हणजे हे लगेच एनर्जी देणारा ज्यूस आहे, आणि खूप हेल्दी ज्यूस आहे. मस्त आहे ना. आता तुम्हाला वाटेल की हे चांगलं आहे की नाही, तर मी तुम्हाला टेस्ट काय संपूर्ण दाखवतो. एकदम भारी वाटेल, लस्सीसारखं वाटतं. झालं खाली बघा, इथे 1 ग्लास खाली झालाय, तर तुम्ही सांगा किती चांगला आहे ज्यूस. टेस्टला पण एकदम छान आहे, खूप मस्त झालंय. आता ते फायदे सांगा असेल. हप्त्यातून जर 2 ग्लास पण पियालात ना, एक चांगली बॉडी आणि एक फिट आणि एक हेल्दी बॉडी तुमची जनरेट होईल. तर ही रेसिपी तुम्ही नक्कीच बनवा. व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा तुम्हाला रेसिपी कशी वाटली, आणि या व्हिडिओला व्हॉट्सअपवर पण शेअर करा. हे काय 1 मिनिटाचं काम आहे, पण कसं तुम्हाला दाखवायचं म्हणून ते सगळं करत. तुम्ही काय करू शकता, ह्याची जी पावडर आहे ना, ह्याची जी पावडर बनवूनच ठेवा. 3 चमचा टाकायचा, पाणी टाकायचं, मीठ टाकायचं, लिंबू टाकायचं, ढवळायचं आणि झालं, प्यायचं. एकदम दिवसभर काय खाल्लं नाही तरी पण चालेल. एकदम आपल्या शरीरात पाणी पण जाईल, आणि आपल्याला आपण नेहमी लिंबू सरबत पितो, किंवा आपण नेहमी कलिंगडचा ज्यूस म्हणजे आपला टरबूजचा ज्यूस पितो, किंवा ऑरेंज ज्यूस पितो. आपण हे सर्व नेग्लेक्ट करतो,
आणि तुम्ही आणू नये ना तर चणे आणायचे, पाव किलो चणे आणायचे आणि त्याची पावडर करून ठेवायची. आणि असं समजू नका हे बॉडी बिल्डर किंवा जे जिम जातात त्यांच्यासाठीच गरजेचं नाही. मम्मीला सुद्धा हफ्त्यातून एकदा तरी मी प्यायला देतो. तुम्ही हफ्त्यातून एकदा किंवा हफ्त्यातून 2दा हे तुमच्या ड्रिंक मध्ये नक्कीच ठेवा.